Okay, so we start the lectures now. So first of all, good morning. Uh, Yesterday we had finished the theoretical part of the solid state chemistry. Okay, and today we are going to talk about the that is the numerical problems. We are going to solve the numerical problems, some which is based on the solid state chemistry. So there is some simple problem is there, and before that we are going to revise the whole topic in within a few minutes. Okay, the solid state chemistry, this is the chemistry which will be is introduce the solid materials, how their structures and shape and all these things, size and all. So this is the two types of solids. We know that is amorphous solids and crystalline solids, right? So we know that the amorphous solid, it is the solids which is a powder form. Their example is glass, rubber, plastics, and in that solids there is the physical properties like mechanical, thermal, or the electrical properties are same in all direction. But this is not the case in the crystalline solids. There is the physical properties like thermal, electrical, and mechanical properties are different in different directions. And their examples are the crystals, that is NaCl, KCl, or ZnS or CuS, suppose in this way. So this is the all. But in this topic, we have learned that that is the space lattice or this uh, crystal lattice or this crystal sites, crystal planes, unit cells. So whole topic, it is totally based on the solid material, that is the crystalline solids, right? So we have understand the definition of space lattice. Space lattice म्हणजे काय आपण बघितलंय. देन लॅटिस साईट कशाला म्हणायचं आहे, कुठली जी जी काही फेसेस असतात, जी क्रिस्टल्स असतात, त्याच्या ज्या इंटरसेटिंग फेसेस असतात त्याला आपण इंटरफेशियल अँगल म्हणतोय. त्या ज्या साईट्स असतात जिथं पोझिशन ऑक्युपाइड बाय द पॉइंट्स ऑर द पार्टिकल्स, ते जे पोझिशन्स असतात त्याला आपण लॅटिसेस साईट किंवा लॅटिस पॉइंट असं म्हणतोय. आणि ती जी फेस असते त्याला आपण फेसेस म्हणतोय, लॅटिसची फेस. आणि त्या दोघांच्या दोन फेसेस मिळून जो काही अँगल तयार होत आहे त्याला आपण इंटरफेशियल अँगल म्हणतोय. तो जो अँगल तयार होतोय त्याला आपण इंटरफेशियल अँगल असं म्हणत असतोय. आणि तो जो इंटरफेशियल अँगल असतो एका क्रिस्टल्स मध्ये प्रत्येक ठिकाणी तो इंटरफेशियल अँगल असतो. दोन फेसेस एकत्र आल्या की तो जो अँगल तयार होतो त्याला आपण इंटरफेशियल अँगल असं म्हणायचं. आणि क्रिस्टल्स मध्ये किती असेल की जिथे जिथे ते जॉईनिंग होत असेल, इंटरलॉकिंग होत असेल, त्याला आपण इंटरफेशियल अँगल म्हणतो. त्यानंतर आपण बघितलं लॅटिस प्लेन्स. लॅटिस प्लेन्स म्हणजे जिथे जिथे तुमचा लॅटिस मध्ये जर प्लेन ऍड केलाय तर तो कुठे कुठे कट होतोय, तो जो इंटरसेप्ट होतोय. सो असा जे जॉईन होत असेल दोन पॉइंट आणि त्याला इंटरसेप्ट करत असेल अलॉंग द इन अ थ्री डायमेन्शनल स्पेस अलॉंग द एक्स वाय अँड झेड ऍक्सिस, सो त्याला आपण प्लेन असं म्हणतो. त्यानंतर आपण डेफिनेशन बघितली युनिट सेलची. युनिट सेल इट इज द रिपीटेड युनिट ऑफ, इट इज अ फंडामेंटल युनिट सेल. म्हणजे काय, तर हा फंडामेंटल एलिमेंटरी पार्ट आहे तुमच्या क्रिस्टलचा, की जो रिपीटेड होतोय आणि व्यवस्थितपणे तो तुम्हाला एक युनिट स्ट्रक्चर्स देतोय त्या क्रिस्टल्सचं. इनफायनाईट नंबरला ते युनिट सेल्स रिपीट होत असतात आणि म्हणून ते युनिट सेल खूप महत्वाचं आहे. ओके, सो त्याची डेफिनेशन्स आपण बघितलेली आहे, युनिट सेल्स म्हणजे काय. सो the crystals may consist of infinite number of unit cells, which the fundamental patterns of this or the elementary patterns of the crystals, and it is repeated again and again in a x and y and z axis, in a three-dimensional space. So that is called as the unit cells or the lattice units. Okay. त्यानंतर आपण लॉ ऑफ क्रिस्टलोग्राफी बघितले. लॉ ऑफ क्रिस्टलोग्राफी मध्ये तीन लॉज आपण बघितले, ज्यामध्ये आपण एक पहिला लॉ असा आहे की लॉ ऑफ कॉन्स्टन्सी ऑफ इंटरफेशियल अँगल. जो इंटरफेशियल अँगल असतो तो कॉन्स्टंट असतोय. ओके, and therefore that interfacial angle it is constant, and therefore this is the law which is called as the law of interfacial. तो त्याची डेफिनेशन्स आहे, पण मी तुम्हाला एक शॉर्टकट मध्ये सांगत चाललोय की एक्झॅक्टली आपण काय बघितलेलं आहे या टॉपिक मध्ये. त्यानंतर लॉ ऑफ रॅशनल इंडायसेस आपण बघितलंय. लॉ ऑफ रॅशनल इंडायसेस म्हणजे काय, की जो लॉ आहे तो
इंटरसेप्ट होतोय, जे प्लेन्स आहे ते एक्स वाय आणि झेड ऍक्सिसला इंटरसेप्ट होतोय त्या प्लेन्सला, आणि त्याला काय करतोय, त्या इंटरसेप्ट केल्यानंतर जे काही प्लेन्स मुळे जे काय सम सिंपल होल नंबर्स त्याला मल्टिपल्स होतात. इंटरसेप्ट म्हणजे काय, एकतर युनिट नंबर असतोय किंवा तो स्टँडर्ड युनिट प्लेन असतो, आणि तो जर स्टँडर्ड युनिट प्लेन असेल तो होल नंबर असतोय किंवा तो मल्टिपल होतोय, म्हणजे 1 युनिट, 2 युनिट, 3 युनिट लाइक दिस. सो तो जो लॉ आहे, दॅट इज लॉ ऑफ रॅशनल इंडायसेस. दॅट इज द लॉ ऑफ रॅशनल इंडायसेस. तिसरा लॉ आपण बघितला, लॉ ऑफ क्रिस्टल सिमेट्री. दॅट त्यामध्ये आपण वेगवेगळ्या क्रिस्टलच्या सिमेट्रीज बघितल्या. त्यामध्ये प्लेन्स ऑफ सिमेट्री, एक्सिस ऑफ सिमेट्री, सेंटर ऑफ सिमेट्री. ओके, प्लेन ऑफ सिमेट्री, एक्सिस ऑफ सिमेट्री आणि सेंटर ऑफ सिमेट्री. प्लेन ऑफ सिमेट्री कशी आहे, एक्सिस ऑफ सिमेट्री काय, एक्सिस टाकल्यानंतर दोन इक्वल पार्ट होतात. प्लेन मध्ये सुद्धा तसंच होते. फक्त सेंटर ऑफ सिमेट्री मध्ये असं होत नाही की त्याला आपण डिव्हाइड करत नाही. सेंटर ऑफ सिमेट्री काय, तर एकच असते. कुठल्याही लॅटिस मध्ये सेंटर ऑफ सिमेट्री ही एकच असणार आहे, आणि ती सेंटरला तो पॉइंट असतोय. तेथून जो सरफेसेस पर्यंत जे काही डिस्टन्स असते ते इक्वल असते. सो दॅट इज द प्लेन एक्सिस अँड सेंटर ऑफ सिमेट्री. जसं आता ऍक्सिस ऑफ प्लेन ऑफ सिमेट्री हा 9 प्लेन ऑफ, सपोज तुम्ही जर NaCl चं एक्झाम्पल घेतलं, सोडियम क्लोराईडचं एक्झाम्पल घेतलं, तर त्यामध्ये टोटल 23 एलिमेंट ऑफ सिमेट्री आहे. तर त्यापैकी 9 ह्या प्लेन ऑफ सिमेट्री आहे, 13 ऍक्सिस ऑफ सिमेट्री आहे. म्हणजे त्याचे डिफरंट डिफरंट पार्ट्स, म्हणजे डिफरंट डिफरंट क्लासिफिकेशन्स आहे. म्हणजे प्लेन ऑफ सिमेट्री मध्ये काय, तर रेक्टँग्युलर प्लेन, डायगोनल प्लेन, असे दोन वेगवेगळे असते. त्यापैकी त्या टोटल 9 प्लेन्स असतात. तसंच एक्सिस ऑफ सिमेट्री मध्ये 13 एक्सिस ऑफ सिमेट्री आहे, जसं 4 फोल्ड, 3 फोल्ड, 2 फोल्ड एक्सिस ऑफ सिमेट्री. आणि सेंटर ऑफ सिमेट्री इट इज ओनली 1, राईट. अशा टोटल 23 एलिमेंट ऑफ सिमेट्री ना NaCl क्रिस्टल्स मध्ये तुम्हाला दिसून येत आहे. तसंच कॉपर सल्फेटचं एक्झाम्पल घेतलं, पेंटाहायड्रेटेड, तर त्यामध्ये कुठल्या पद्धती एलिमेंट ऑफ सिमेट्री दिसत नाही. सो इट इज टोटली डिपेंड्स अपॉन द क्रिस्टल. क्रिस्टल बाय क्रिस्टल हे वेगवेगळं असू शकतं. त्यानंतर आपण बघितलं वेस इंडायसिस आणि मिलर इंडायसिस. वेस इंडायसिस आपण कसं डिफाईन करतो, तर वेस इंडायसिस म्हणजे काय, जिथे प्लेन हे होतोय, तो जो पॉइंट असेल त्या पॉइंटला इंटरसेक्टिंग पॉइंट अलॉंग द एक्स अँड वाय अँड झेड एक्सिस इन अ 3 डायमेन्शनल स्पेस, दॅट इज कॉल्ड एज द वेस इंडायसिस. तो जो वेस म्हणजे ओ पासून एक्स पर्यंत, ओ पासून वाय पर्यंत, ओ पासून झेड पर्यंत, म्हणजे तो जो A B C जो असेल जिथे इंटरसेक्ट तो, दॅट इज द नंबर. तो जो नंबर असतो त्याला आपण वेस इंडायसिस म्हणतो. पण त्या वेस इंडायसिस वरून आपल्याला मिलर इंडायसिस काढता येतो. वी कॅन डिटरमाइन द मिलर इंडायसिस. आपण त्याचे प्रॉब्लेम बघणारच आहे. पहिलं प्रॉब्लेम तेच आहे, आपण ते बघणार. वेस इंडायसिस. सो this is the ratio of characterized plane and may be used to represent it, and this the coefficient of unit intercept ABC is known as the base index. मी सांगितले तुम्हाला की आता सपोज इथे काय आहे, तर 2A 2B 3B and C. तर यापैकी 2 और 3 आणि इथे काहीच नाहीये, इथे 0 आहे. तर 230 हा काय आहे, वेस इंडायसिस आहे. सो दिस नंबर इट इज द कोएफिशिएंट ऑफ दिस ABC, इट इज न वेस इंडायसिस, आणि त्याच्यावरून आपण मिलर इंडायसिस काढतो. सो दॅट इज वन ऑफ द प्रोसिजर. मिलर इंडायसिसची प्रोसिजर काय आहे एक्झॅक्टली, तर आपण पहिले इंटरसेप्ट घेतोय, म्हणजे वेस इंडायसिस घेतोय, त्याचा रेसिप्रोकल घेतोय, नंतर तो फ्रॅक्शन्स क्लिअर करतोय. ओके, सो इन दिस वे दॅट इज द प्रोसिजर वी कॅन फाइंड आउट द मिलर इंडायसिस. त्यानंतर आपण बघितले की क्यूब लॅटिस अँड टाइप्स ऑफ क्युबिक लॅटिस. तो सिंपल, त्याचे काय टाईप आहे, तर त्याचे सिंपल क्युबिक लॅटिस हा एक टाईप आहे, दुसरा आहे FCC, फेस सेंटर क्युबिक लॅटिस, आणि तिसरा आहे बॉडी सेंटर क्युबिक लॅटिस. ते आपण बघितलंय, सिंपल क्युबिक लॅटिस आणि फेस सेंटर क्युबिक लॅटिस आणि बॉडी सेंटर क्युबिक लॅटिस. त्यानंतर आपण सिंपल क्युबिक लॅटिस मध्ये प्लेन्स कसे होतात, त्या त्या सिस्टीम मध्ये कसे प्लेन्स येतात, तर त्यामध्ये आपण साइडनी एक प्लेन टाकू शकतोय, डायगोनल एक प्लेन टाकू शकतोय, त्यानंतर तिन्ही ऍक्सिस वरती कट होणारा सुद्धा प्लेन आपण टाकू, असे डिफरंट टाइप्सचे प्लेन्स आपण त्यामध्ये टाकू शकतो, ज्याला आपण ते डिव्हाइड केलंय. म्हणजे प्लेन्स दॅट इज द diagonal and the simple plane, then the plane of this which is intercepting on the 3 axes x y and z, त्याला तिघांनाही आपण ते कट करू शकतो. अशा पद्धतीने सुद्धा आपण प्लेन ते टाकू शकतो. त्याच्या फिगर्स आपण बघितल्या, तुम्हाला PPT पाठवली, त्यामध्ये ते आहे. सो स्पेसिंग, त्याच्यावरून आपण स्पेसिंग ऑफ लॅटिस प्लेन आपण काढू शकतो. म्हणजे स्पेसिंग ऑफ लॅटिस प्लेन्स म्हणजे काय, तर दोन ऍडजस्टंट प्लेन्स मध्ये जो लॅटिस प्लेन असतात, त्या दोन ऍडजस्टंट प्लेन मध्ये जे काही डिस्टन्स असेल, दॅट डिस्टन्स इज कॉल्ड द स्पेसिंग ऑफ लॅटिस प्लेन. ओके, किंवा त्याला इंटर प्लेनर डिस्टन्स सुद्धा आपण म्हणतो.
ते परपेंडिक्युलर असते बिटवीन द टू ऍडजसंट प्लेन्स. आता हे जे प्लेन असेल सिंपल क्युबिक लॅटिस मध्ये, तर हे कसे असतात 100, 110 आणि 111 हे असे प्लेन्स त्या सिंपल क्युबिक लॅटिस मध्ये असते, जे काही त्याची जॉमेट्रिकली कॅल्क्युलेशन्स किंवा डेफिनेशन्स आपल्याला सांगत असते. सो this is all about the spacing, and that can be this spacing for the different cubic lattice can be calculated by the general formula. आपण त्याचा जनरल फॉर्म्युला बघितला होता की d hkl is equals to a upon root h square plus k square plus l square. This is the where the length of cube side, that is a is the length of cube side and hkl are the Miller indices of the planes, and from that equations we can find out the different spacing of the crystals. Crystals मध्ये जे काही प्लेन असेल त्याचे स्पेसिंग आपल्याला काढता येते. त्यानंतर आपण सिंपल क्युबिक लॅटिस अँड फेस सेंटर क्युबिक लॅटिस अँड बॉडी सेंटर क्युबिक याचे स्टँडर्ड व्हॅल्यूज आपण बघितल्या, म्हणजे D100 इज टू त्याचा जो रेशो आहे D110 अँड D111, तर तो काय आहे, तर त्या व्हॅल्यूज आपण बघितल्या 1:1/√2 1:1/√3 ह्या त्या स्टँडर्ड व्हॅल्यू सिंपलच्या आहेत. तशाच फेस सेंटरची स्टँडर्ड व्हॅल्यू काय 1:1/√2 बॉडी सेंटरची स्टँडर्ड व्हॅल्यूज काय तर 1:2/√1/√3. त्याला जर आपण हे केलं तर त्या व्हॅल्यूज आपल्याला 1:0.7 0.5 सिंपल. फेस साठी 1:0.7 1:1.15 आणि बॉडी सेंटर साठी 1:1.4 0.5. So in this way we can find out the standard values of the this ह्या स्टँडर्ड व्हॅल्यूज डायरेक्टली दिलेल्या आहे. ऍक्च्युली आपण ते फाइंड आउट केलं नाही. दिस इज द स्टँडर्ड व्हॅल्यूज विच कम्स फ्रॉम द डायरेक्टली फ्रॉम दिस स्पेसिंग डिस्टन्स स्पेसिंग ऑफ लॅटिस प्लेन्स, त्याच्यावरून ते आपल्याला काढता येतात. आपण एकच काढून बघितलेली आहे. ओके. बाकीचे तुम्हाला ते हे करावं लागतील, मगअप करावं लागेल. ओके. सो देन आपण बघितलं की डिफ्रॅक्शन ऑफ एक्स रेज. आता हा स्ट्रक्चर आपण कसं त्याचं डिफाईन करू शकतो किंवा कसं त्याला काढता येईल, तर त्यासाठी एक्स रे डिफ्रॅक्शन हा स्टडी केला गेलाय. तो फर्स्ट टाइम studied by or suggested by the Max Van law, and therefore they got the patterns of this Max law of patterns. So त्यांनी एक फोटोग्राफिक प्लेट घेतली, त्याच्यावरती एक्सरेज त्यांनी हे केले. तर तो एक्सरेज का घेतलाय, तर वेवलेंथ जे काही एक्सरेची असेल आणि ती जी वेवलेंथ आहे आणि एक्सरेज ऑफ द सेम ऑर्डर, त्याची वेवलेंथ ऑफ एक्सरेज it is the same order as that of the distance between the atoms in a crystals, and that will be the 10 raised to power minus 8 centimeter or 10 raised to power minus 10 meters. त्यामुळे ते त्यांनी घेतलंय. पण त्याच्यावरून ते आपल्याला फाइंड आउट करता आलं नाही, म्हणून त्यांनी ब्रॅग्स इक्वेशन डिराईव्ह केलंय. आपण ब्रॅग्स इक्वेशन डिराईव्ह केलं आणि ते इक्वेशन्स काय आहे, तर n into lambda n lambda is equals to 2d sin theta. This is the Bragg's equation, and that Bragg's equations we are able to, and ह्या Bragg's equation दोन म्हणजे विलियम ब्रॅग आणि त्याचा सन त्या दोघांनी ते पॉइंटेड आउट केलंय, अँड दिस इज द वर्क्स फॉर दिस वर्क दे गॉट द नोबेल प्राइज. त्याच्यानंतर आपण बघितलं की डिटर्मिनेशन ऑफ क्रिस्टल स्ट्रक्चर बाय द युझिंग ब्रॅग्स इक्वेशन्स. फ्रॉम दॅट ब्रॅग इक्वेशन्स वी आर डिटरमाइन द क्रिस्टल स्ट्रक्चर. त्याच्यामध्ये दोन मेथड्स आपण बघितल्या, एक म्हणजे रोटेटिंग क्रिस्टल्स मेथड्स आणि दुसरी पावडर मेथड्स. ओके. ह्या दोन मेथड्स पैकी रोटेटिंग क्रिस्टल मेथड इट इज व्हेरी इम्पॉर्टंट, अँड इट इज ऑलवेज इट इज प्रॉमिनंटली यूज इन डे टू डे रिसर्च. त्या रिसर्च मध्ये ते यूज केलं जाते. या दोन मेथड मध्ये फरक एवढाच आहे की फक्त रोटेटिंग क्रिस्टल्स मध्ये एक रोटेटिंग माउंटिंग टेबल असतो की जो सारखा रोटेट होतो आणि तुमचं सॅम्पल असेल त्या सभोवती फिरत असते, आणि जेणेकरून त्याच्यावर जो एक्सरे पडत असतोय तो प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या अँगलनी पडतोय, आणि म्हणून जे प्लेन्स आहेत ते वेगवेगळे दिसतात. आणि पावडर मेथड किंवा ज्याला आपण डेबेचेरर मेथड्स म्हणतोय, त्या मेथड्स मध्ये माउंटिंग अँगल्स किंवा तो जो टेबल असतोय माउंटिंग रोटेटिंग टेबल तो नसतोय. कारण इथे काय असतो, इतर आपण अमॉर्फस सॉलिड्स जो फारच क्रिस्टल्स छोटे छोटे असतात, त्यामुळे ते त्याची गरज तिथे पडत नाही रोटेटिंग टेबलची, आणि त्यामुळे प्रत्येक क्रिस्टल्स वरती पडणारा जो काही एक्सरे असेल तो तुम्हाला वेगवेगळे प्लेन्स देतो. सो दिस इज द टू मेथड्स, त्या आपण तुम्ही डिटेल्स मध्ये आपण बघितलेल्या आहे.
आणि त्यानंतर लास्ट आपण काय केले की डिटर्मिनेशन्स ऑफ द क्रिस्टल स्ट्रक्चर ऑफ NaCl आणि KCl हे डिटर्मिनेशन्स केले की NaCl चं क्रिस्टल स्ट्रक्चर काय आहे आणि KCl चं NaCl काय तर FCC आहे आणि KCl काय आहे. फ्रॉम द ब्रॅग्स इक्वेशन KCl हा इट इज सिम्पल क्युबिक, त्या व्हॅल्यूज वरून तो सिम्पल क्युबिक आहे, बट इट इज जस्ट लुक लाईक अ सिमिलर टू द NaCl अँड त्यामुळे त्याला आपण FCC सुद्धा म्हणतोय आणि FCC स्ट्रक्चर त्याचं आहे आणि त्याचं रिझन आपण बघितलंय की ते तसं का दिसतंय, तर बिकॉज ऑफ सम सिमिलॅरिटीज ऑर सम कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ NaCl क्रिस्टल्स अँड KCl क्रिस्टल. त्यामध्ये आपण सिमिलॅरिटीज बघितल्या की दोन्ही हे FCC सारखं का दिसतंय, तर त्याच्यामध्ये आहे की जे काय सभोवताली Na पॉझिटिव्ह असेल किंवा के पॉझिटिव्ह असेल तर 6 Cl क्लोराईड आयन्स असतात, तसेच इकडे सुद्धा 6 क्लोराईड आयन्स असतात आणि त्याचे जे काही कॉन्ट्रीब्युटिंग असेल, कॉन्ट्रीब्युटिंग ऑफ द Na आयन्स अँड के आयन्स, पोटॅशियम आयन्स आणि सोडियम आयन्सचे कॉन्ट्रीब्युटिंग पार्ट इन द क्रिस्टल्स विल बी द सेम. या सगळ्या सिमिलॅरिटीज त्यामध्ये आहे आणि त्यामुळे तो इट्स जस्ट लुक लाईक द FCC सारखा असतो. ओके, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहे इन द दिस युनिट्स. नाउ वी आर गोइंग टू स्टार्ट द प्रॉब्लेम्स. फर्स्ट प्रॉब्लेम्स मी इथे लिहिलेला आहे. वही आणि नोटबुक तुमच्याकडे आणि पेन असेल तर तुम्ही लिहून घेत चला. सो दिस इज द फर्स्ट प्रॉब्लेम. कॅल्क्युलेट द मिलर इंडायसेस. कॅल्क्युलेट द मिलर इंडायसेस ऑफ क्रिस्टल्स प्लेन which cut through a crystal axis at 2A 3B C and ABC and 6A 3B 3C and 2A minus 3B minus 3C. म्हणजे आपल्याला काय काढायचं आहे, मिलर इंडायसेस आपल्याला काढायचा आहे क्रिस्टल्सचा. त्याने दिलेलं आहे की क्रिस्टल्स हा काय करतोय, म्हणजे त्यामध्ये जे प्लेन्स आहे, सो इट्स कट्स प्लेन्स विच कट, जे काही प्लेन आहे जे इंटरसेप्ट होतोय तो कट होतोय, पण तो क्रिस्टल्सच्या त्या तिन्ही ऍक्सिस वर कट होत असताना कुठे कुठे कट होतोय, तर त्याने दिलंय की 2A 3B C ABC 6A 3B 3C आणि 2A मायनस 3B आणि मायनस 3C ह्या ठिकाणी तो कट होतो. आता याचं आपल्याला इथं सिम्पली काय आहे, तर इथं मिलर इंडायसेस कॅल्क्युलेट करायचे. याची प्रोसिजर आपल्याला माहिती आहे. पहिल्यांदा आपल्याला एक टेबल तयार करायचं आहे. सो यू हॅव टू प्रिपेअर, यू मस्ट प्रिपेअर अ टेबल, वन टेबल. आता तो टेबल कसा, तर तो अशा पद्धतीने, आता फॉर एक्झाम्पल आपल्याला याच्यासाठी काढायचा आहे. फर्स्ट तर A, B आणि C, दिस इज द टेबल. देन टेक अन इंटरसेप्ट ऑफ दिस वन. याचा इंटरसेप्ट घ्यायचा आहे. हा टेबल आहे युनिट सेलचा आहे क्रिस्टलचा. त्याच्यानंतर त्याचे इंटरसेप्ट घ्यायचे. इंटरसेप्ट काय आहे, तर कुठे तो कट होतोय, तर हे इंटरसेप्ट म्हणजे काय, तर वेस इंडायसेस. वेस इंडायसेस म्हणजे काय, तर कोइफिशियंट ऑफ दिस ABC. तर काय आहे इथे 2 3 आणि इथे काय आहे 1, 2 3 1. ओके, 2 3 1 हे झाले त्याचे इंटरसेप्ट. त्यानंतर त्याचा रेसिप्रोकल्स घ्यायचा आहे. देन रेसिप्रोकल्स काय रेसिप्रोकल होईल, 1/2 1/3 1/1. म्हणजे त्याचा हा 1च असणार. 1/1 म्हणजे 1. ओके, आता त्यानंतर त्याला काय करायचंय, क्लिअर द फ्रॅक्शन्स. म्हणजे एलसीएम तुम्हाला घ्यायचा आहे. तर आता क्लिअर द फ्रॅक्शन्स म्हणजे काय, तर याला काय करायचं आहे, 6 ने मल्टिप्लाय करायचं आहे. 1/2 म्हणजे किती होणार आहे 3. इथं काय होणार 6 into 1/3 म्हणजेच 2 आणि 6 into 1 म्हणजे 6. म्हणजेच काय झालंय, क्लिअर द फ्रॅक्शन्स केल्यानंतर काय आलंय, इथे आले 3, इथे आलं 2 आणि इथे आलं 6. सो हेन्स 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 द मिलर इंडायसेस मिलर इंडायसेस इज काय असणार आहे, तर मिलर इंडायसेस फॉर दिस वन इट इज 3 2 6. 3 2. दिस इज द मिलर इंडायसेस. म्हणजे याला लिहिताना आपण असं कॉमा लिहायचंच नाही, याला लिहिताना असं 3 2 6 असं लिहितो. म्हणजे आपण काय लिहितो इथे D326 हे झालं त्याचं मिलर इंडायसेस. सो दिस इज द मिलर इंडायसेस फॉर दिस वन. सेकंड साठी मिलर इंडायसेस काय असणार आहे, ABC. इंटरसेप्ट काय असणार आहे 1 1 1. याचा रेसिप्रोकल्स काय होईल, परत 1 1 1.
परत याचे क्लिअर द फ्रॅक्शन्स. आता याला आपल्याला हे करायची काही गरजच नाहीये. क्लिअर द फ्रॅक्शन्स हा सुद्धा काय असणार आहे? 1 1 1. क्लिअर द फ्रॅक्शन्स. सो hence the Miller indices, hence the Miller indices काय होईल? मिलर इंडायसेस याचा मिलर इंडायसेस इट विल बी दॅट इज द 1 1 1. The Miller indices for this ABC it is 1 1. Now the Miller indices for this A, B and C याच्यासाठी याच्यासाठी मिलर इंडायसिस काय होईल? तर याचा पहिल्यांदा याचा इंटरसेप्ट घ्यायचा आहे. तो असणार आहे 6 3 अँड परत 3. देन हा झाला त्याचा इंटरसेप्ट. देन त्याचा रेसिप्रोकल्स काय होणार? 1/6 1/3 1/3. राईट. देन clear the fractions taken in the lower LCM. ओके. आता क्लिअर द फ्रॅक्शन्स म्हणजेच काय? तर तुम्हाला याला मल्टिप्लाय करायचं. 6 into 1/6 6 6 get 1. ओके. 6 into 1/3 इथे 2 येणार आणि 6 into 1/3 इथे सुद्धा 2 येणार. हेन्स म्हणजेच काय व्हॅल्यू झाल्या इथे? इथे आली 1, इथे आली 3 आणि इथे आली 2 आणि इथे आली 2. हेन्स the Miller indices ही काय मिलर इंडायसेस आहे या तिसऱ्या प्रॉब्लेम साठी? तर मिलर इंडायसेस आहे 1 2 2 1 2 2. So this is the Miller indices of this one. Next, लास्ट मिलर इंडायसेस काय असणार आहे? ते आता तुम्ही सांगू शकताय. काय असणार आहे मिलर इंडायसेस? येस एनीवन? वहीवर करा आणि सांगा मला मिलर इंडायसेस काय असणार आहे. ओके. पहिल्यांदा प्रिपेअर द टेबल दॅट इज द एबीसी. आता याचा कोइफिशियंट काय आहे? इंटरसेप्ट म्हणजे त्याचे कोइफिशियंट घ्यायचे आणि त्यालाच आपण बेस इंडायसेस म्हणतोय. तर काय आहे? 2 इथे काय आहे? -3 इथे काय आहे? -3. देन टेक अँड रेसिप्रोकल्स ऑफ दिस वन. त्याचा रेसिप्रोकल्स घ्यायचा. रेसिप्रोकल्स काय येतोय? सो 1/2 1/2 -3. सो आता -3 -1/3. ओके. Then clear the fractions. आता याला 6 into 1/2 याला 3 इथे 3 येईल. ओके. इक्वल्स टू 3. 6 into -1/3 2 इथे -2 येणार. ओके. And this is the -2. 6 into 1/3 इथे सुद्धा -2 येणार. इथे सुद्धा -2. सो व्हेरी गुड. हर्षदाने आन्सर सांगितलंय. गुड. सो हेन्स the Miller indices is काय मिलर इंडायसेस होणार? तर 3 -2 -2 हे त्याचे आन्सर आहे. पण -2 इंडायसेस मध्ये -2 नेगेटिव्ह साइन्स इट इज ऑलवेज वेन यू राईट द इन द फॉर्म ऑफ DHKL या फॉर्म मध्ये जर तुम्हाला लिहायचं असेल तर ऑलवेज दिस मायनस साइन इंडिकेट्स द इट इज द we can write this Miller indices, this negative sign the Miller indices is indicated by placing the bar on the integers. त्या इंटिजर्स वरती तो. म्हणून हे याला आपण लिहिताना कसं लिहितो? दिस मिलर इंडायसेस कॅन बी रिटन ऑलवेज in the form of DHKL, that is 2 bar. निगेटिव्ह साइन तुम्हाला असं लिहायचं आहे. म्हणजे हे जर असं जरी असेल तर तुम्हाला लिहिताना कसं लिहायचं आहे? असं लिहायचं. सो इन द फॉर्म ऑफ DHKL द नेगेटिव्ह साइन इट इज प्लेसिंग ऑन द दिस बार ऑन द इंटिजर्सच्या वर त्याला लिहायचं आहे. ओके.
सो दिस इज ऑल अबाउट द कॅल्क्युलेट. असं सिम्पल प्रॉब्लेम्स तुम्हाला ते विचारू शकतात. मिलर इंडायसेस कॅल्क्युलेट करा. ओके, त्यानंतर नेक्स्ट प्रॉब्लेम आपण बघूया. सेकंड प्रॉब्लेम्स वही असेल तर लिहून घेत चला. KNO3 क्रिस्टल्स इन ऑर्थोरोम्बिक सिस्टीम लिहून घ्या, म्हणजे तेवढेच आपल्याला पुढे जाता येईल, कारण मला लिहायला वेळ लागेल इथे. ओके, second problem, KNO3. This is the crystallizes in orthorhombic system with the unit cell dimensions that is A is equals to, आता dimensions A is equals to आहे 542 picometer PM. then second आहे that is B is equals to 917 picometer and C is equals to 645 picometer. Calculate the diffraction. Angles. आपल्याला diffraction angles काढायचे. diffraction angles for first order X-ray reflection from 100, then 010 and 111 planes using radiation with wavelength that is equals to 154.1 picometer. सो दिस इज द प्रॉब्लेम. आपल्याला काढायचं काय की ग्लेझिंग अँगल जो आहे, जो काय रिफ्रॅक्शन अँगल आहे, तो आपल्याला काढायचा आहे. काय प्रॉब्लेम आहे की KNO3 चं क्रिस्टलायझेशन झालंय आणि KNO3 क्रिस्टलायझेशन झाल्यानंतर तो जो क्रिस्टल्स आहे KNO3 चा हा ऑर्थोरोम्बिक सिस्टीम आहे. म्हणजे त्याची तो जे स्ट्रक्चर आहे, जसं आपण FCC हे ते सगळं म्हणतोय, तर ती जी सिस्टीम आहे तो ऑर्थोरोम्बिक सिस्टीम आहे. सिंपल क्यूब नाही आहे, तो ऑर्थोरोम्बिक सिस्टीम आहे. So this the KNO3 crystals is an orthorhombic systems with the unit cell dimensions. त्याच्या ज्या युनिट सेल डायमेन्शन्स आहेत त्या A is equals to 542 पिकोमीटर, B is equals to 917 पिकोमीटर and C is equals to 645 पिकोमीटर. म्हणजे ABC त्याने दिलेला. आपल्याला काय करायचंय, कॅल्क्युलेट द डिफ्रॅक्शन अँगल्स फॉर फर्स्ट ऑर्डर, म्हणजे पहिल्या ऑर्डर साठी जे काही डिफ्रॅक्शन अँगल्स आहे एक्सरे रिफ्लेक्शनचा फ्रॉम द प्लेन. कुठले प्लेन्स? 100, 010 and 111 प्लेन्स युझिंग द रेडिएशन्स वेवलेंथ. त्याची जी वेवलेंथ आहे ती आहे 154.1 पिकोमीटर. दिस इज द प्रॉब्लेम. सो नाउ फ्रॉम द इक्वेशन, आता सोल्युशन्स मध्ये काय, फ्रॉम the Bragg's equation. आता Bragg's equations काय आहे, तर Bragg's equations आहे 2D sin theta n lambda. तर 2D म्हणजेच काय, तर D म्हणजेच काय, HKL. DHK.
आता फॉर ऑर्थोरोम्बिक सिस्टीम और ऑर्थोरोम्बिक सिस्टीम or orthorhombic systems 1 upon DHKL स्क्वेअर हा काय असणार आहे म्हणजेच काय तर H अपॉन A स्क्वेअर प्लस K अपॉन B स्क्वेअर प्लस L अपॉन C स्क्वेअर. आता D फॉर एक्झाम्पल D100 ह्या प्लेनसाठी काय होणार आहे दिस प्लेन स्क्वेअर इज इक्वल्स टू काय होईल 1/D100 स्क्वेअर. त्याच्यासाठी काय होईल तर 1 H किती आहे तर 1 आहे, K किती आहे तर 0 आहे, ओके, आणि L किती आहे तर 0 आहे. त्यामुळे 1/A किती आहे तर दॅट इज 1/542 हे इथे दिलेलं आहे, A, B आणि C दिलेला आहे, ओके, याचा स्क्वेअर, ओके, प्लस हे किती आहे 0917 स्क्वेअर प्लस 0 हे किती आहे तर 645 square. Okay, so when you solve this we'll get this D1/D100 square is equals to it is comes the 1 upon this 542, right? So it means that D100 is equals to A and A म्हणजेच काय तर it is this one 542. This is 542. So for this plane it will be the 542 picometer. This is 542 picometer. That's similarly जर आपण D1010 यासाठी जर काढलाय तर D साठी काय होणार तर ह्या दोन्ही व्हॅल्यूज तिथे आपण ह्या सगळ्या सेम वे वी कॅन D. आता इथे आपण D010 तर काय होईल 0/542 स्क्वेअर प्लस 1/917 स्क्वेअर प्लस 0/645 स्क्वेअर अशा पद्धतीने ती होईल, राईट? सो ते जर सॉल्व्ह केलंय आणि आपण जर बघितलंय तर इट विल कम्स दी D010 is equals to B आणि B म्हणजेच काय आहे तर इट विल बी दॅट इज दी 917 picometer. Similarly for the equations of 111 आता equations of 111 साठी it is comes आता तिघांची जर येत असेल तर it will be so it will comes D111 it is equals to C and equals to 378 picometer. ओके, आता हा जो आहे 111 तर याला पहिल्यांदा आपल्याला काय करायला पाहिजे की आता D11 म्हणजेच काय तर 1/D111 म्हणजेच काय तर this is 1 that is 542 square plus 1/917 square plus 1/645. Okay, so when you solve this या तिघांनाही जर सॉल्व्ह केलं तर it will comes the 378. This is the for this plane we can find out the 37 ABC. आता हे आपण फाइंड आउट केले फॉर दिस प्लेन. ओके, आता आपल्याला एक्झॅक्टली काय काढायचं आहे आपल्याला अँगल काढायचा आहे फॉर द फर्स्ट ऑर्डर रिफ्लेक्शन्स. आता फर्स्ट ऑर्डर रिफ्लेक्शन साठी तुम्ही पहिल्यांदा प्लेन्स काढले आणि त्याच्यानंतर आता आपल्याला अँगल्स काढायचे आहेत. तर अँगल्स काढण्यासाठी वी शुड नो दिस व्हॅल्यूज. ह्या व्हॅल्यूज आपल्याला माहित पाहिजे आणि म्हणून आपण त्या व्हॅल्यूज आपण काय केलंय फाइंड आउट. ओके, so if you know these values then we can able to find out the glazing angle or the diffractions angles for the